करिष्ठ पोलीस ठाणे हद्दीत घाट रोड वर एका हॉटेलमध्ये प्रियसीने प्रियकरावर चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेत दोघेही जखमी असून त्यांच्यावर मेयो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. मुलगा बळजबरी करीत असल्याने तिने हल्ला केल्याचं सांगण्यात येत आहे. घाट रोडवरील एका हॉटेलमध्ये एक मुलगा व मुलगी दोघांनीही स्वइच्छेने रूम बुक केला, तेथे राहिले. मात्र सकाळी दोघात वाद झाला. या वादात प्रियसी मुलीने प्रियकरावर चाकूने हल्ला केला. या घटनेत दोघेही जखमी झाले आहे. घटनेची माहिती गणेशपेठ पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तत्काळ दोघांनाही मेयो रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. पोलिसांनी मुलगा व मुलगी दोघांनाही विचारपूस केली असता मुलगा बळजबरी करीत असल्याने तिने हल्ला केल्याचं सांगितलं. मात्र मुलगी सध्या शॉकमध्ये असल्याने कोणताही गुन्हा नोंदविण्यात आलेला नाही. आज सकाळी गणेशपेठ पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की घाट रोडला एका हॉटेलमध्ये भांडण झालेलं आहे आणि एका मुलीने एका मुलीवर चाकू मारलेला आहे. आमच्या स्टाफने तात्काळ त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी ती मुलगी आणि तो मुलगा दोघेजण जखमी होते. त्यांना तात्काळ मेयोला घेऊन गेले, त्यांच्यावर उपचार केलेले आहेत आणि मुलगी थोडी शॉकमध्ये असल्यामुळे तिच्याकडे चौकशी करत आहोत. परंतु प्राथमिक माहिती अशी त्यांनी दिलेली आहे दोघांच्याकडनं जी मिळालेली माहिती त्याप्रमाणे ते दोघंही त्या हॉटेलमध्ये स्वतःहून गेले होते. परंतु ती मुलीचं म्हणणं आहे की तो सकाळच्या वेळेला तो माझ्यावरती बळजबरी करीत होता, केली करण्याचा प्रयत्न करत असं तिचं थोडंसं अजून ती शॉकमध्ये असल्यामुळे तिच्याकडे चौकशी करत आहोत. ती ज्या पद्धतीने ती स्टेटमेंट देईल त्याप्रमाणे तिचं FIR आम्ही दाखल करीत आहोत. आणि मुलाकडे सुद्धा चौकशी केली तर मुलाने सांगितलं की त्या मुलीने अचानक त्याला चाकूने मारायला सुरुवात केली. परंतु जखमी दोघेही आहेत, मुलाचाही अंग हातावर आणि शरीरावर जखमा आहेत आणि मुलीच्याही हातावर जखमा आहेत. तर त्यामध्ये नेमका प्रकार काय आहे त्याबाबत इंटरोगेशन करून त्यांचे स्टेटमेंट नोंदवून मग आम्ही दोन्ही गुन्हे दाखल करीत आहोत.